सगळ्या गोमंतकीय जनतेक गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा। सार्वजनिक गणेशोत्सव विश्वस्त मंडळ म्हापसा यंदा आपलो 64वा गणेशोत्सव साजरो करता। 1962 या गणेशोत्सवाची स्थापना झाली। त्यापासून आतापर्यंत या ठिकाणी गणेशोत्सव गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी पर्यंत मोठ्या उत्साहान उमेदीन सगळे भक्तजन साजरे करतात। आणि या 10 दिवसांच्या उत्सवात आम्ही विविध सांस्कृतिक धार्मिक आणि विद्यार्थ्यांखातीर वेगवेगळे असे कार्यक्रम आम्ही राबयतात, जेणेकरून या म्हापसा शहरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांक एक व्यासपीठ मिळचे त्या दृष्टिकोनातून कथाकथन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, समूह गीत गायन स्पर्धा अशा स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित करता। तसेच या गणेश उत्सवात आम्ही गोमंतकीय कलाकारांबरोबर महाराष्ट्रातले मुंबईचे असलेले कोल्हापूर, मिरज, सांगली अशा विविध भागातल्या कलाकारांक सुद्धा या ठिकाणी आम्ही एक व्यासपीठ देता। आणि या भारदेशातले सगळे जे रसिक लोक असतात या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतात। एक जी खूप वर्षांची जी परंपरा असा की एक वेगळी आम्ही सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल ही कायमस्वरूपी आम्ही दवरलेली असा। जो एक दर्जो असा सांस्कृतिक कार्यक्रमाचो तो आजपर्यंत आम्ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळान दवरलेलो असा। यंदाचे आमच्या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तसेच विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष अवधूत सदाशिव शेठ नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली हा गणेशोत्सव यंदा आम्ही साजरा करता। आणि विविध अशा कार्यक्रमांचे ज्या ठिकाणी असतात त्याची तुमका थोडक्यात परिचय देता। आम्ही 3ऱ्या दिवसापासून प्रत्यक्षात कार्यक्रमांक सुरुवात करतले। शुक्रवार दिनांक 29 ऑगस्टाक स्वर सिद्धी म्हणून अभंग नाट्यगीतांचो असो कार्यक्रम असा। त्याचबरोबर 4थ्या दिसा बाल आविष्कार हे अभंग भक्तगीत नाट्यगीत हो लहान भुरग्यांचो जो कार्यक्रम असा तो त्या दिसा सादर जातलो। मागीर 5व्या दिसा महेश बुवा काणे हे चिपळूणचे कीर्तनकार असा त्यांचे कीर्तन असा। आणि 1 सप्टेंबर 6व्या दिसा नमो विघ्न हरता अभंग भक्तिगीत नाट्यगीतांचो अशी मैफिल असा। आणि इथून अपूर्व बुवा कोल्हापूर आणि गायिका दीप्ती गांवस गोवा यांचो कार्यक्रम असा। त्यांना तबल्याचे संकेत खलप आणि त्यांचे इतर साथी साथ करतले। मागीर मंगळवारा 2 सप्टेंबराक आमच्या ज्या म्हापसा शहरात 10वीन प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकयता अशा विद्यार्थ्यांचो गौरव जाता। जे आम्ही जी म्हापशातली 10 स्कुला असा त्यांची आम्ही मार्क लिस्ट घेऊन तिथून फर्स्ट सेकंड थर्ड लागला त्यांचो आम्ही गुणगौरव करता। तसेच 12वीन विज्ञान कला वाणिज्य आणि व्यावसायिक या शाखेंचे म्हापसा शहरात 4 हायर सेकंडरीज असा तिथून जे पहिलो कोण लागला त्याचो गौरव करता। तसेच पदवीतले कला विज्ञान आणि वाणिज्य अशा 3 शाखांसून जे म्हापशातले 3 कॉलेजी असा तिथून फर्स्ट सेकंड फर्स्ट जे लागलेले असा अशा प्रत्येकाचो प्रथम येयलेल्या भुरग्यांचो गुणगौरव सोहळा जातलो। आणि त्याकाच जोडून प्रिया उदय नार्वेकर प्रस्तुत आणि त्यांची नृत्य अकादमी असा हो लहान भुरग्यांचो सांस्कृतिक नृत्याचो कार्यक्रम जातलो। आणि त्याच दिसा रातचे मुंबई या ठिकाणी इथले कौटुंबिक विनोदी नाटक असा आमचं आता ठरलंय। भितून विशाल तांबे असतात, निर्मला काळे असा आणि दीपेश सावंत असा ज्यांच्यानी बाळू मामा सिरियल असतली अशा विविध सिरियलींनी काम केलेले असे त्या ठिकाणी कलाकार असतात। बुधवारा 3 सप्टेंबराक शालेय पातळीचेर कथाकथन वक्तृत्व स्पर्धा असा आणि त्याका जोडून स्वर तरंग म्हणून एक भावगीतांचो कार्यक्रम असा। भितून अमृता पेडणेकर खास असे उपस्थिती असतली। आणि गुरुवार दिनांक 4 सप्टेंबराक सांच्या 5 सुमार समूह गीत गायन स्पर्धा असतली शालेय पातळीचे आणि त्याका जोडून स्वर निनाद निर्मित स्वर आले जुळणी हो सांगलीचो कार्यक्रम असतलो। आणि त्याचबरोबर आमच्या शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर त्या दिसा आमची सिद्धिविनायक महापूजा असतली। सिद्धिविनायक महापूजा सकाळी 10 सुरू जातली, दनपारा त्याची 12 आरती तीर्थप्रसाद असतलो। मागीर म्हापसा व्यापारी संघटनेतर्फे महाप्रसाद असा त्या दिसा। आणि सांच्या 4 सुमार शशिकला गोवेकर आणि त्यांचे साथी कलाकारांचे भजन असा। रातचे 9 सुमार मुंबई हांगासले माझ्या नवऱ्याची बायको हे दिगंबर नाईक जे प्रसिद्ध असे कलाकार असा भूषण घाडी यांचो त्या ठिकाणी ते कलाकार म्हणून असतले।
आणि शनिवार दिनांक 6 सप्टेंबर अनंत चतुर्दशी त्या दिसा सकाळी पूजा जातली, सांजच्या 3:30 सुमार उत्तर पूजा जातली, त्यानंतर महाआरती असतल्यो आणि 4 ते 4:30 पर्यंत या ठिकाणी जो फळ फळावर देवाक अर्पण जाता त्याची पावणीचो कार्यक्रम जातलो। आणि त्यानंतर जो दर वर्सा सार्वजनिक गणेशोत्सव विश्वस्त मंडळ जो लॉटरी काढता त्या लॉटरीचो निकाल विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या सिद्धिविनायक मंडपान सगळ्यांच्या साक्षीन जातलो। आणि त्यानंतर 5 सुमार बेळगावातले सुप्रसिद्ध बँड वादक बसवण्णप्पा आणि पार्टी यांच्या बँड वादनासह श्रींची विसर्जन मिरवणूक या मार्केट परिसरात वळसो घालून मारुती मंदिर, खोर्ली सीम या पोलीस स्टेशनच्या फाटल्या रस्त्यांसून अलंकार सिनेमा आणि तारीकडे वयतली आणि 11 सुमार या श्री गणरायाचे त्या ठिकाणी थाटार असे विसर्जन जातले। हांव सगळ्या म्हापशेकारांक, बार्देशकार आणि गोमंतकीय जनतेक विनंती करता की त्यांच्यानी या गणरायाचे दर्शन घेवचे। हे कित्याक सांग, एक या 64 वर्सांक एक भाविकांचे श्रद्धास्थान, भक्तिस्थान बनलेले असा आणि आमचो गणपती हो दगडूशेठ हलवाईच्या दिशेन वाटचाल करता, सोन्यानी अलंकारांनी नटत असा। अशा या गणरायाकडे लोक नवस करता आणि त्यांचे सदीत आपले नवस पूर्ण झाले अशी एक भावना असा। त्या खातीर संपूर्ण गोमंतकीय त्या गणेश भक्तांक विनंती असा की त्यांच्यानी या 11 दिवसाच्या उत्सवाक उपस्थित रावचे।